नमस्कार. आपल्यापैकी बरेच जण लाँग टूर किंवा पिकनिकला जात असतील. अशा पिकनिकला जात असताना आपण त्याची काही महिन्यांअगोदर प्लॅनिंग करत असतो. नेमकं कुठल्या स्पॉटला आपल्या पिकनिकला जायचं आहे, त्या ठिकाणी कुठल्या प्रकारचे हॉटेल्स आहेत, आपल्याला किती दिवस राहायचं आहे, कुठल्या दिवशी कुठली कपडे घालायचे, या सगळ्या गोष्टींचं आपलं प्लॅनिंग चालू होतं. आणि जेव्हा आपण प्रॉपर प्लॅनिंग करतो त्याच वेळेस ती पिकनिक व्यवस्थितपणे सक्सेसफुल होते. अगदी त्याच पद्धतीने जर तुम्हालासुद्धा तुमचा वेट लॉसचा जर्नी सुरू करायचा असेल तर त्याची प्लॅनिंग तुम्हाला काही महिन्यांअगोदर करायला पाहिजे. आणि जेव्हा ह्या प्रॉपर प्लॅनिंगनुसार तुम्ही वेट लॉसचं इम्प्लिमेंटेशन करता त्यावेळेस त्याचे सक्सेसफुल रिझल्ट्स तुम्हाला बघायला मिळतात. अशाच वेट लॉसची प्लॅनिंग नेमकी कशी केली पाहिजे या संबंधीचंच मार्गदर्शन आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर रुपेश आमले आणि आपल्या सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर वजन कमी करण्याच्या या प्लॅनिंगमध्ये सर्वात पहिली महत्त्वाची गोष्ट असते म्हणजे तुम्हाला स्वतःला एक प्रश्न विचारला पाहिजे की तुम्हाला वजन का कमी करायचं आहे. वजन कमी करण्यामागे तुमचा काहीतरी उद्देश किंवा ध्येय हे पूर्णपणे असायला पाहिजे, तरच तुम्ही तो वेट लॉसचा जर्नी डेडिकेटेडली करू शकता. बऱ्याच वेळेस जर तुम्हाला तुमची पर्सनॅलिटी इम्प्रूव्ह करायची असेल तर त्यासाठी तुम्हाला वजन कमी केलं पाहिजे, किंवा तुमच्या करिअरमध्ये तुमच्या जॉबमध्ये जर त्या जॉबची डिमांड असेल तर त्यासाठी तुम्हाला वजन कमी करायला पाहिजे. बरेच तरुण मंडळी अशी असतील की त्यांना त्यांच्या लग्नासाठी वजन कमी करायचे असेल. काही स्त्रिया अशा असतील की त्यांना प्रेग्नन्सी राहण्यासाठी PCOD, थायरॉईड किंवा इतर काही आजार असतील आणि त्यासाठी त्यांना वजन कमी करायचं असेल. बऱ्याच स्त्रियांना डिलिव्हरी झाल्यानंतर जे पोटावरती वाढलेलं वजन आहे ते कमी करायचं असेल. तर काही वृद्ध काळातल्या ज्या व्यक्ती असतील त्यांना गुडघ्याचा, कंबरदुखीचा, पाठदुखीचा त्रास होत असेल आणि ह्या त्रासांपासून कमी होण्यासाठी किंवा मेनोपॉझल स्टेजमधल्या स्त्रियांसाठी वजन कमी करणे आवश्यक असते. यापैकी तुमचा कुठलाही एक प्रकारचा गोल असू शकतो आणि हा गोल तुम्ही निश्चित केला पाहिजे. केवळ वजन कमी करायचं आहे म्हणून या भावनेने वजन कमी करण्याऐवजी तुमच्या डोक्यामध्ये काहीतरी एक फिक्स टार्गेट असेल किंवा काही फिक्स ध्येय असेल तर डेडिकेटेडली तुम्ही तो वेट लॉस करू शकता. वजन कमी करण्याच्या प्लॅनिंगमधली दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे रिअलिस्टिक एक्सपेक्टेशन. बऱ्याच पुरुष आणि स्त्रियांची अशी इच्छा असते की त्यांचं वजन जे असतं ते 90च्या घरामध्ये असतं आणि त्यांना अचानकपणे 50पर्यंत वजन कमी करायचं असतं. म्हणजे 25 ते 30 किलोचं वजन कमी करायचं असतं आणि तेही त्यांना काही महिन्यांच्या म्हणजे 3 ते 4 महिन्यांमध्ये कमी व्हायला पाहिजे. तर तुमचं वजन कमी करताना तुमची जी रिअलिस्टिक एक्सपेक्टेशन असायला पाहिजे. दर महिन्याला तुमचं वजन एक साधारणतः 2.5 किलो ते 3 किलो या दरम्यान कमी होतं आणि या टार्गेटने तुम्ही चाललात तर त्यानुसार तुम्ही कन्सिस्टंटली त्याच्या मागे प्रयत्न करत राहिला तर डेफिनेटली तुमचं वजन कमी होईल. परंतु जेव्हा तुम्ही एक मोठं ध्येय ठेवता त्यावेळेस ते डोंगर असल्याप्रमाणे भासतं आणि अशा वेळेस तो वजन कमी होत नसेल तर पदरी आपल्याला फ्रस्ट्रेशन किंवा निराशा येते आणि त्यामुळे वेट लॉसचा जर्नी आपण तिथेच थांबवतो. वजन कमी करण्याची तिसरी महत्त्वाची पायरी ते म्हणजे तुमची लाईफस्टाईल कशी आहे, तुमची जीवनशैली कशी आहे, त्यानुसार तुम्हाला कुठला प्लॅन फिट होतो हे तुम्ही समजून घेतलं पाहिजे. जर तुम्ही गृहिणी असाल तर दिवस तुमचा कसा असतो त्या दिवसाच्या शेड्यूलमध्ये तुम्हाला वजन कमी करण्यासाठी कशा पद्धतीचा आहार घेता येईल, कशा पद्धतीचं एक्सरसाइज करता येईल याचं नियोजन तुम्हाला जमलं पाहिजे. जर तुम्ही मध्यमवर्गीय अशा व्यक्ती असाल की जे सकाळी 9 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत काम करत असाल तर तुमच्या या दिवसभराच्या शेड्यूलमध्ये तुम्हाला कुठला वेळ तुमच्या व्यायामासाठी देता येईल. जर तुम्ही बिझनेसमॅन असाल तर त्यावेळेस तुम्ही कशा पद्धतीने तुमचा आहार मेंटेन करू शकाल. जर तुमचं धावपळीचं काम असेल तर अशा वेळेस कदाचित तुम्ही जेवण वेळेवर घेऊ शकत नसाल. जर तुम्ही नाईट शिफ्ट काम करत असाल तर अशा वेळेस तुम्हाला रात्रीची झोप देखील व्यवस्थित होत नसेल. तर मग ह्या सगळ्या गोष्टींचा एकूणच तुमच्या जीवनशैलीचा विचार करूनच तुम्हाला तुमच्या वजन कमी करण्याची प्लॅनिंग करायला पाहिजे. बऱ्याच तरुण मंडळीमध्ये हल्ली आपल्याला बघायला मिळतं की रात्रीचं जागरण करून ते इंटरनेटवरती, फेसबुकवरती, व्हॉट्सॲपवरती किंवा इतर काही सोशल मीडियाजवरती टाईम वेस्ट करत असतात आणि अशा पद्धतीच्या चुकीच्या लाईफस्टाईलमुळेच त्यांचं वजन जास्त करून वाढत असतं. ज्या वेळेस तुमची लाईफस्टाईल तुम्ही मॉडिफाय करायला सुरुवात करता तिथेच तुमचा वेट लॉस होण्याचा प्रवास सुरू होऊन जात असतो. वजन कमी करतानाची चौथी महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे प्रोफेशनल हेल्प तुम्हाला घेतली पाहिजे. बरेच लोक वजन कमी करण्याचा निश्चय करतात आणि दुसऱ्या दिवशी उठून ज्युसेस घेणं, काढे घेणं, चूर्ण घेणं किंवा सेल्फ ट्रीटमेंट करणं सुरू करत असतात. अनेक लोक याची सुरुवात गरम पाण्यामध्ये लिंबू टाकून, मध टाकून घेण्यापासून करतात, तर काही लोक वेड्यासारखे धावत सुटतात. तर अशा वेळेस तुमची प्रकृती काय आहे, तुमचं वजन नेमकं किती वाढलं आहे, तुमची उंची काय आहे, तुमचा ब्लड ग्रुप काय आहे, तुमच्या एकूण शरीरामध्ये
फॅट कंटेंट किती आहे, ह्या सगळ्याचं व्यवस्थितपणे डायग्नोसिस करून तुमची जी ओबेसिटी आहे किंवा तुमचं जे वजन आहे हे पॅथॉलॉजिकल आहे किंवा फिजिओलॉजिकल आहे हे समजून घेऊन व्यवस्थितपणे एका एक्सपर्टच्या अंडर तुम्ही वेट लॉस केला पाहिजे. वजन कमी करताना आपण कशा पद्धतीने डाएट घेतला पाहिजे, आपला एक्सरसाइज कसा असला पाहिजे, या एक्सरसाइजमध्ये आपण योगा किती केला पाहिजे आणि कार्डियक एक्सरसाइज किती केला पाहिजे, याचंसुद्धा समीकरण आपल्याला समजायला पाहिजे. आपला BMI जो आहे साधारणतः 20 ते 25 मध्ये कशा पद्धतीने येईल यासाठी आपण हा वेट लॉस करायला पाहिजे. आणि हा करत असताना आपण एक्सपर्ट गायडन्स घेण्यासाठी बिलकुल मागे नाही राहिली पाहिजे. आणि पाचवी महत्त्वाची गोष्ट म्हणजे वजन कमी करत असताना तुम्ही स्वतःला परफेक्शनपर्यंत नेण्याचा प्रयत्न करू नका. परफेक्शन जेव्हा येतं त्यावेळेस आपली प्रॅक्टिस कमी होते आणि ज्या वेळेस परफेक्शन येण्यासाठी आपण प्रॅक्टिस करत असतो तर त्यामधली मजा काही औरच असते. वजन कमी करण्याचा मागचा मूळ उद्देश तुमची पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट आणि तुमच्या शरीरातील जे फिजिकल त्रास आहेत ते कमी करणे हा असायला पाहिजे. केवळ कॉस्मेटिकली किंवा फिजिकली चांगलं दिसण्यासाठी किंवा त्याच्यातून काही लोक ओव्हर एक्सपेक्टेशन करतात आणि वेगवेगळ्या पद्धतीचे व्यायामाचे किंवा आहाराचे दुष्परिणामांना त्यांना सामोरे जात असतं किंवा या वेट लॉस किंवा या वजन कमी करण्याच्या स्पर्धेमध्ये त्यांना वेगवेगळ्या आजारांना देखील ओढवून घ्यावं लागतं. अशा पद्धतीने तुम्ही या वजन कमी करण्याच्या शर्यतीमध्ये किंवा या प्रयत्नामध्ये तुम्ही एखाद्या आजाराला निमंत्रण तर देत नाही आहे ना, याची तुम्ही खबरदारी घेतली पाहिजे. तर मग अशा पद्धतीने वेट लॉसची प्लॅनिंग करत असताना तुम्ही परफेक्शनकडे न जाता तुम्ही एक तुमचा आयडियल सेट केला पाहिजे आणि त्यानुसार तुमची प्लॅनिंग ठरवली पाहिजे. तर मग अशा पद्धतीने तुम्हालासुद्धा जर तुमचं वजन कमी करायचं असेल तर तुम्हाला तुमच्या डायटिशियनबरोबर किंवा इन्स्ट्रक्टरबरोबर किंवा तुमच्या योग्य डॉक्टरांबरोबर सल्ला मसलत करून तुम्हाला तुमचा वेट लॉसची प्लॅनिंग करायला पाहिजे. ही वेट लॉसची प्लॅनिंग करत असताना या 5 गोष्टींचा तुम्ही व्यवस्थितपणे विचार केला तर तुम्हाला सक्सेसफुल रिझल्ट्स हे नक्की मिळतील. वजन कमी करताना एक गोष्ट आपण लक्षात ठेवली ती पाहिजे म्हणजे पेशन्स. तुमच्याकडे संयम असायला पाहिजे. कुठलीच गोष्ट अचानकपणे होत नाही. हे वाढलेलं वजन ओव्हर अ पिरियड ऑफ टाईम तुमचं वाढलेलं असतं, त्यामुळे कमी होताना देखील ते ओव्हर अ पिरियड ऑफ टाईमच होणार आहे. वजन जे आहे ते कमी करणं फार सोपं असतं, परंतु कमी झालेलं वजन मेंटेन करणं तेवढंच अवघड असतं आणि यासाठी सातत्य फार महत्त्वाचं आहे. डेडिकेटेडली संयमाने जर तुम्ही वेट लॉसचा जर्नी जर व्यवस्थितपणे केला तर तुम्हाला निश्चितच त्याचा चांगला फायदा होईल. तुम्हाला हा वेट लॉस प्लॅनिंगबद्दलचा व्हिडिओ आजचा आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तुमच्या वेट लॉसच्या जर्नीमध्ये जर तुम्हाला माझी काही मदत पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला जरूर विचारा. अशाच आरोग्यदायी आणि माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल बटन दाबायला विसरू नका. भेटूया अशाच आरोग्यदायी आणि माहितीपूर्ण व्हिडिओंसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंतसाठी धन्यवाद. थँक्यू सो मच.